रणिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्यावर केलेली टीका भाजपच्या सूचनेनुसारच असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. बोलणारे नाही तर त्यांच्या पाठीशी असलेले वरिष्ठ भाजप नेते जबाबदार आहेत असा आरोप देखील बाळासाहेब थोरात यांनी केला. ही नथुराम गोडसे प्रवृत्ती असल्याची टीका देखील थोरात यांनी केली आहे. म्हणजे अनिल बोंडे बोलतात हे अनिल बोंडे बोलतात असं नाही, हे वरिष्ठ पातळीवरून भारतीय जनता पक्षाच्या सूचनेनुसार बोलतायत आणि यामुळे जबाबदार केवळ ते बोलणारे नाहीत तर त्यांच्या पाठीशी असणारी जी शक्ती भारतीय जनता पक्षाची आहे, जे ज्येष्ठ नेते आहेत ज्यांनी त्यांना बोलण्यास सांगितलं आहे ते सुद्धा जबाबदार आहे. आणि ही प्रवृत्ती नथुराम गोडसे प्रवृत्ती आहे की ज्यांनी या देशाचं स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधींच्या बाबतीत जे कृत्य केलं ते कृत्य पुन्हा राहुलजींच्या संदर्भात करावं इतक्या दुष्प्रवृत्तीनं त्या प्रवृत्तीतून बोललं जातंय ही वस्तुस्थिती.